प्रत्येकाला वाटतं की आपली मोटरसायकल बाकीच्यांपेक्षा दिसायला छान असावी आणि आपल्या मोटरसायकलमध्ये खूप काही फॅसिलिटीज असाव्या, जसे ॲटो स्टार्ट, डिश ब्रेक, LED लॅम्प, ह्या सर्व गोष्टी असाव्या असं प्रत्येकाला वाटतं. ह्या सर्वांमधला एकदम महत्त्वाचा पार्ट म्हणजे डिश ब्रेक. डिश ब्रेक काय प्रकार आहे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांनाच माहिती आहे की पूर्वीच्या गाड्यांमध्ये साधे ब्रेक्स असायचे, पण आत्ता नवीन ज्या गाड्या आलेल्या आहेत त्यांच्यामध्ये डिस्क ब्रेक आलेले आहेत. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की हे डिस्क ब्रेक काय आहे आणि ह्या डिस्क ब्रेकला जे भोका असतात, जे होल्स असतात, ते कशासाठी आहेत, त्याचा खरंच काही उपयोग आहे का की फक्त कंपनीने त्यांची शोभा वाढवण्यासाठी ते बसवलेलं आहे. त्याच्या मागचं खरं कारण हे आहे, वेगात चालणाऱ्या गाडीची गती नियंत्रणात आणण्यासाठी ब्रेकचा वापर केला जातो. मला सांगा, ब्रेक शिवाय आपण गाडीची कल्पनाही करू शकत नाही. जर गाडीला ब्रेकच नसेल तर काय झालं असतं? गाडी तयार झाल्या असत्या, आपण गाड्या विकत घेतल्या असत्या, तुम्ही आम्ही, हा इतका महत्त्वाचा पार्ट आहे. ब्रेक दाबल्यावर घर्षण निर्माण होते आणि गाडीची गती कमी होते व गाडी थांबल्या जाते. पूर्वी येणारे ब्रेक ही हेच काम करायचे, त्याची क्षमता थोडीशी कमी होती. त्यामध्ये सुधार करण्यासाठी कंपनीने डिस्क ब्रेकची निर्मिती केली. गोल चकतीसारखे दिसणारे डिस्क ब्रेक सुरुवातीला लोखंडापासून तयार केले जात असं, पण काही एक्सपर्टच्या हे लक्षात आलं की डिस्क ब्रेक जेव्हा पाण्याने भिजल्या जातात तेव्हा त्याच्यावर गंज निर्माण होतो, गंज चढतो, लवकर खराब होतं. मग त्यामध्ये सुधार करून आता ते डिस्क ब्रेक स्टेनलेस स्टीलपासून तयार केले जातात. त्या डिस्कला जे होल आहेत त्या होल मागचं कारण आपण आता जाणून घेऊया. हे फक्त शोभेसाठी नसून त्यामागं एक कारण आहे मित्रांनो. डिस्क ब्रेकमध्ये होल्स असण्याचे 3 मुख्य कारण आहेत शास्त्रज्ञाच्या शोधानुसार. आता तो कोणता शास्त्रज्ञ आहे हे मला माहिती नाही. त्यांच्या नियमानुसार ते घर्षण होते तिथे उष्णता तयार होते. मग ब्रेक दाबल्यावर होणाऱ्या घर्षणानुसार उष्णता निर्माण होणे हे साहजिकच आहे. ही उष्णता धातूला गरम करते आणि धातूच्या कार्यक्षमतेवर तसेच आकारावर परिणाम करते. मित्रांनो, सारखे ब्रेक दाबून डिस्कवर किती परिणाम होत असेल याचा कधी विचार केला आहेत का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की पहिले साधे ब्रेक चांगले होते की आत्ता जे डिस्क ब्रेक तयार झालेले आहेत ते चांगले, याबद्दल आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तर डिस्कला जे होल्स आहेत त्या होल्स मागचं कारण हे आहे, सारखे ब्रेक दाबून होणाऱ्या उष्णता बाहेर फेकण्यासाठी मध्ये मध्ये ते बारीक छोटे मोठे होल तयार केलेले आहेत. ह्या मागचे दुसरे 2 कारणं तुम्हाला जर माहिती करून घ्यायचे असतील तर आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. त्याच्यासाठी फक्त एवढंच. धन्यवाद मित्रांनो.